असा नेता मिळायला मनोज दादा सारखा नेता मिळायला नशीब लागते. नशीब नशिबाशिवाय कुणाला भेटत नाही. धन्यवाद. कसा आहे त्या महाराष्ट्राचा बुलंद आवाज आपल्या महाराष्ट्रात जर सगळीकडे नाव गाजवलं धनगर समाज म्हणजे गोपीचंद पडळकर साहेब आहे. त्यांचा कर्तव्य कार्यकर्ता आहे. आणि त्यांच्या माघारी जर गडी कोण असेल तर मनोज दादा सरगर आहे. होय. गडी कसा आहे अशी काढायची बाहेर तिला चमचमती धार कशी घुसती आर पार मनोज दादाची तलवार.